So good morning all, and good evening to all India folks. Thank you for joining today's award ceremony. Today we have Anil Kavde sir, Commissioner Cooperatives Pune, then Ravindra Bindre sir, then Dr. Rajendra Bhosle sir, Ahmednagar District Collector, then Rajesh Rajendra Shirsagar sir, who is the JDP CEO Ahmednagar. Then Hello. Ramakant Katmore sir, Deputy Director Education, to whom we had a long association for this entire engagement. And then we also have Shivaji Shinde sir, who is Education Officer, JDP Ahmednagar, as our guest. We also have prominent newspaper journalists for today's call. So जसं म्हटलं की जे जे आपणाशी ठावे ते इतरांशी शिकवावे, शहाणे करून सोडावे सगळेजण. So with the same zeal, Global Nagari Foundation members are working with Ahmednagar Jilla Parishad officers and teachers for various initiatives. And from last 3 to 4 years, Global Nagari Foundation are mentoring to JDP schools in different initiatives, like a video conferencing or English improvement program. So last year we connected almost 120 schools for this VC, and in which we do like a mentoring and exchanging the ideas, sharing the new concept, technology, and so on. And we saw this tremendous change and benefit of that initiative in JDP schools. And this English improvement program is part of that engagement. We just don't call it as an English improvement program. We call it as a personality development program, because in English, along with this English improvement program, we also learn time commitment, giving time or giving respect to each other's time, then manners and etiquette, like starting a conversation, breaking the ice. Also, we teach the technology, like how to connect with Zoom or Google Meet, then do screen sharing, learning Google Docs, and uploading and downloading documents. Also, tutors share their country's school culture, syllabus, and its functioning. So, how US, UK, Africa school works, and so it's complete engagement. It's not just only English improvement program. So that's the package. Also, we would like to. One second. Can you see my screen now, right? Yes. Yes, we do. Yeah. So today's agenda is like I did this welcome message. Then Kishore Dada will talk about Global Nagari Foundation's various initiatives. Then Shirish Dada Sathe and Meera Taai Tamankar will talk about this English program, the concept, and the total design of this English improvement program. Then we'll play one video. And then we will get feedback from selected teachers and tutors, and the message of our special dignitaries. And then finally, we will distribute the certificate, and then Rohit will conclude the program. So that's today's agenda. So I will request Kishore Dada to say a few words about Global Nagari initiatives. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलेल्या सर्वांचं मनापासून स्वागत. विशेषतः आपले मान्यवर पाहुणे, आता खरं तर मी त्यांना पाहुणे म्हणणारच नाही, कारण ते आपल्या ग्लोबल नगरी परिवाराचा अविभाज्य अंग झालेले आहेत. माननीय कवडे साहेब, नंतर बिनवडे साहेब, जालन्याचे जिल्हाधिकारी आहेत, नंतर आपल्या नगरचे नूतन जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्रजी भोसले आहेत, नंतर आपल्याचे सीईओ साहेब नवीन आले ते राजेंद्र क्षीरसागर साहेब आहेत, काटमोरे साहेब, आणि ऑफकोर्स शिवाजीराव शिंदे साहेब. आता खरं ह्या सगळ्या याचं हिस्ट्री जर सांगत बसलं तर त्याला थोडासा वेळ होईल, त्यामुळे मी थोडंसं ओव्हरच घेतो आणि आटोपता घेतो की गेल्या 5-6 वर्षामध्ये आम्ही जो हा ग्लोबल नगरी परिवार एक एक मेंबर म्हणून असं सुरुवात केली, जो जोडत गेलो, तर आज ह्या सगळ्याचं इतक्या छान वटवृक्षात रूपांतर झालं आहे.
की मूळचा अहमदनगर जिल्ह्यातले असलेले रहिवासी, जन्म झाला असेल, काही शेतीवाडी असेल, अजूनही काही आई वडील असतील, काहींचे आई वडील किंवा ते स्वतः पुन्हा मुंबई, नाशिक, दिल्ली इकडे स्थायिक असतील, पण मूळ गाभा हा अहमदनगर जिल्हा असे, अशांची ज्यांची ज्यांची मुलं भारताच्या बाहेर शिक्षण किंवा व्यवसायानिमित्त आहे, अशा सगळ्यांचा आपण हा एक छोटा एकत्र ग्रुप करण्याचा गेल्या 5-7 वर्षापासून प्रयत्न केलाय आणि आज चांगलं त्याचं रूपांतर झालंय. आणि सांगायचा मूळ मुद्दा असा की हा असा एक युनिक ग्रुप आहे. आपले नॉर्मली साधारणतः अलमनाय ग्रुप असतात, कॉलेजचे असतात, शाळांचे असतात, कुटुंबाचे असतात, संस्थांचे वेगवेगळे असतात, परंतु जिल्ह्यातल्या परदेशस्थ स्थायिक असणाऱ्या मेंबर्स किंवा नागरिकांचा हा ग्रुप तर इज फार. आणि जेव्हा कवडे साहेब 4 वर्षापूर्वी इथे आले होते त्यावेळेला त्यांच्या समोर जेव्हा आम्ही सगळेजण बसलो होतो फोनवरही, काही जण फ्रान्स लंडन इकडनं होते, त्या सगळ्यांची जेव्हा एनर्जी कवडे साहेबांनी बघितली त्यावेळेला त्यांना थोडंसं असं वाटलं ते म्हणे किशोरजी ह्या सगळ्या तुमच्या एवढ्या एनर्जी एकत्र येण्याचा तुम्ही तुमच्या परीने चांगला उपयोग इथं तर करतच आहात पण जिल्ह्यासाठी सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो असं म्हणताना मग ती सुरुवात झाली. मग त्यांनी गेल्यानंतर कॉल अटेंड केला आणि विशेषतः बिनवडे साहेब, कवडे साहेब आम्ही जेव्हा अशी बोलायला सुरुवात केली तर त्यावेळेला असं झालं की तुम्ही परदेशस्थ असल्यामुळे तुमच्याकडनं लोकांच्या फार अपेक्षा वगैरे असतील, त्यामुळे तुम्ही देणं घेणं, पैसा, घर शाळा बांधून देतो, खोली करून देतो, रस्ता वगैरे असं काही न करता आपण एज्युकेशन आणि हेल्थ या विषयात, तर आम्ही एज्युकेशनला सुरुवात केली की जे विद्यार्थी नवीन वर्षाच्या सुरुवातीत येतील त्यांचं स्वागत वगैरे, असं तेव्हापासून सुरू झाला हा विविध उपक्रम आणि त्यातलाच आज हा इंग्लिश इम्प्रूव्हमेंटचा प्रोग्राम आहे. आणि मला सांगायला सर्वांना खूप आनंद होतोय की हा आपल्या फाउंडेशनच्या कार्यक्रमापैकी एक अत्यंत यशस्वी प्रोग्राम आहे आणि आपल्या सगळ्यांचा त्याला फार फार मोठा हातभार लागलाय. म्हणजे जिल्हा परिषद आणि ग्लोबल नगरी फाउंडेशन यांच्या सहकार्याने आपण अशी कितीतरी छोटी मोठी, मी कामं म्हणणार नाही, अभियान घेऊ शकतो आणि ती यशस्वीरित्या पूर्ण करू शकतो. म्हणून आम्ही केलं की 3-4 महिन्याचा घेतला, सक्सेसफुली केला आणि त्याचे काहीही काही नमुने किंवा काही आपल्याला सॅम्पल आज आता जेव्हा हे शिक्षक आपल्याशी बोलतील आपल्याला दिसतील. मी काही फारसा वेळ न घेता ग्लोबल नगरीची सगळी माहिती मी आपल्या मान्यवरांना मुद्दाम अगोदरच पाठवली आहे आणि इथून पुढे आपण संपर्कात राहू आणि कलेक्टर साहेबांपासून तर क्षीरसागर साहेबांपासून या सगळ्यांचं आपला इव्हन शिवाजीराव शिंद्यांचं इथून पुढे सहकार्य असेच लाभेल याची खात्रीच आहे. त्यामुळे ते आपल्याच परिवाराचा भाग आहे हे परत एकदा हे करून सगळ्यांना सगळ्यांचं मोठं स्वागत. आणि आता मी श्री दादा जे आमच्या ह्या इंग्लिश उपक्रमाच्या अभियानाचे आहेत, म्हणजे आहेत म्हणण्यापेक्षा असं म्हणायचं मला की ब्रेन आहेत की ज्यांनी ही कन्सेप्च्युलाइज केलं, मीराताई आणि त्यांच्या दोघांचे गेले 5-6 वर्षापासून ते करत होते, तर मी फारसं न बोलता आय विल से अविनाश. आता अविनाश दादा हेच आहेत का श्री दादा? हो राईट. सो शिरीष दादा अँड मीराताई विल स्पीक अँड देन दे विल एक्सटेंड द आयडिया लाईक हाऊ दे बिल्ड दिस प्रोग्राम, व्हॉट इज द कन्सेप्ट बिहाइंड दॅट अँड देन हाऊ दे मटेरियलाइज इट. Yes, so Shirish Dada, over to you. Yeah, thank you. I would request Meera to start. She is going to talk about it. The program kasa suru zala ani kay kela ani mag I will also say a few words after that. Go ahead, Meera. Yes, Meera, thank you. Okay, thank you, Avinash. Thank you, Shirish. First of all, we are happy that this the programs that we have developed are creating a lot of interest among the teachers. And Global Nagri has put a lot of effort in conducting this program and we are very glad to be a part of it. Tata ya program chi suruvat kashi zali te sangte thodkyat ki Shirish Sathe ani mi pratham shi sambandh aslelya Punyacha eka sansthecha shikshakan barobar kaam karat astana asa lakshat ala ki tyanna English communication mhanje donhi speaking as well as writing yasathi madat havi ahe. तर साधारण 2 वर्षांच्या कालावधीत आम्ही जशी गरज भासेल तसा तो प्रोग्राम तयार करत गेलो. आता या प्रोग्रामचं उद्दिष्ट होतं ते इंग्लिश भाषेवर थोडं प्रभुत्व आणणं. आता इंग्लिश नीट लिहिता बोलता येण्यासाठी इंग्लिश ग्रॅमर येणं खूप आवश्यक असतं, म्हणून आम्ही इंग्लिश ग्रॅमरचे आटोपशीर आणि सोपे अशा पद्धतीने थोडे धडे तयार केले. मग त्याच्या ऑडिओ फाईल्स केल्या आणि हे सगळं आम्ही गुगल ड्राईव्ह वरती लोड केलं, त्यामुळे शिक्षकांना ते सहज तिकडनं
उपलब्ध झालं आणि ते ऍक्सेस करू शकत होतो. कारण टेक्नॉलॉजीचा वापर केला, कारण सगळ्यांकडे फोन वगैरे असतात, त्यामुळे ते छान जमलं होतं ते. तर अशा प्रकारे लो कॉस्ट आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून आम्ही जास्तीत जास्त व्यक्तींना मदत करू शकलो. त्यानंतर शिक्षकांच्या मागणीनुसार 8वी ते 12वी शालेय अभ्यासक्रमाचे जे धडे आहेत, पुस्तकं आहेत, तर त्याचे धडे पण आम्ही तयार केले. म्हणजे धड्यांचं वाचन अगदी सावकाश मुलांना समजेल असं आणि लक्षात येईल असं, त्यांचं मराठी एक्सप्लेनेशन, मग कठीण शब्दांचे अर्थ आणि त्यांचे उच्चार, असे डॉक्युमेंट्स आणि ऑडिओ फाईल्स असं करून आम्ही सगळं गुगल ड्राईव्ह वरती लोड करत गेलो. आणि त्याचा परिणाम असा झाला की धडे नीट समजायला लागल्यावरती मुलांना आपोआपच इंटरेस्ट निर्माण झाला त्याच्यामध्ये. ग्लोबल नगरीने जेव्हा आमच्याशी संपर्क केला तेव्हा त्यांची गरज काय आहे ते आम्ही समजून घेतली आणि त्यांच्यासाठी हा प्रोग्राम तयार केला. आता इंग्लिश भाषेत बोलता येणं, चांगलं लिहिता येणं, त्याला बेसिक ग्रॅमर, शब्दांचे उच्चार, वाक्यरचना या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. तसंच वाचण्याचा, लिहिण्याचा आणि बोलण्याचा सराव पण असावा लागतो. तर ग्लोबल नगरीचे जे व्हॉलेंटियर्स आहेत तर त्यांच्या मार्फत हे करता आलं. तर असा आम्ही हा प्रोग्राम हळूहळू डेव्हलप करत गेलोय आणि आता पुढे शिरीष आणखीन डिटेल्स सांगेल त्याचे. थँक्यू मीरा. आमचा हा एक गोष्ट सांगतो, आमचा आम्ही जेव्हा प्रोग्राम सुरू केला तेव्हा अजून स्मार्टफोन सगळ्यांकडे आलेले नव्हते किंवा एवढे अफोर्डेबल नव्हते, त्यामुळे लोकांकडे कम्प्युटर तर नव्हतेच आणि स्मार्टफोन पण नव्हते. तर आम्ही म्हणून ऑडिओ फाईलने सुरुवात केली की ज्यामुळे कोणा एकाकडे जर फोन असला किंवा कम्प्युटर असला तर ते डाउनलोड करू शकायचे गुगल ड्राईव्हरनं आणि मग तुमच्या मेमरी कार्डमध्ये तुम्ही ऑडिओ लेसन्स तुम्ही स्वतः डाउनलोड करू शकता आणि ऐकू शकता. कारण फोकस असा होता की आम्ही जेव्हा इकडून शिकवत होतो पुण्यातल्या प्रथमच्या टीचर्सना आणि काही स्टुडंट्सना, तर इथून रोज एक तर रोज शिकवणं कठीण आहे आणि दुसरं वेळ जमत नाही कारण टाइम झोनमध्ये एवढा फरक आहे. सो आमचा भर जास्ती होता की एक्सप्लेन करून सगळं सांगायचं, मटेरियल द्यायचं आणि तुम्ही स्वतः ते अभ्यास करून शिका आणि आम्ही तुम्हाला मदत करू ते व्हेरीफाय करायला की तुम्ही नीट शिकताय ना, तुम्हाला नीट कळतंय ना. सो तोच कॉन्सेप्ट आम्ही इथे पुढे चालवलाय की इट्स मोर फॉर सेल्फ लर्निंग. आम्ही आहोत तुम्हाला सपोर्ट करायला, तुम्हाला तुम्ही काय चुकत असाल किंवा काही डिफिकल्टी असतील तर मदत करायला. पण द आयडिया इज हे मटेरियल सगळं तयार आहे की ज्यामुळे तुम्हाला ते धडे, त्यातले शब्द सगळे तुमचे तुम्ही अभ्यास करून नीट कळावेत. आणि मग काही ठिकाणी आता सवय नसते वाचण्याची किंवा बोलण्याची, त्यामुळे उच्चारात फरक पडतो, ऐकलं तरी सुद्धा ते उच्चार येत नाही तर ते समोरचा चांगलं सांगू शकतो. त्यामुळे हा जो वीकली सेशन असतो, तास असतो, तो मुख्य फीडबॅक द्यायला असतो आणि शिकवायला नसतो. त्यामुळे आणि त्यामुळे मग हे शिक्षण ऍट अ फास्टर पेस होऊ शकतं. कारण जर आठवड्यातून एकच तास पूर्ण शिकवलं गेलं तर 3 महिन्यात 6 महिन्यात खूपच कमी प्रोग्रेस झाला असता. सो दॅट इज द फोकस. आणि काही काही वेळेला टिपिकली म्हणजे शाळेतल्या मुलांना ते धडे हवे असतात त्यामुळे ते शिकतात, पण टीचर्सना कधी कधी वाटतं आणि वाटायचंही की हे धडे सगळे आम्ही कशाला करतोय, आम्हाला फक्त बोलायला शिकवा आणि लिहायला शिकवा. तर ते होत नाही कारण म्हणजे काय इट्स अ इंग्लिश इज अ इन अ वे व्हेरी कॉम्प्लेक्स लँग्वेज आणि भारतीय भाषांपेक्षा खूप वेगळी आहे त्याचं स्ट्रक्चर. त्यामुळे म्हणजे जसं मराठी हिंदी सिमिलर आहेत तसं नाही आहे, त्यामुळे ते त्याचं ग्रामर, त्याचे रूल्स पूर्ण वेगळे आहेत आणि पुन्हा स्पेलिंग आणि उच्चार हे भारतीय भाषांपेक्षा पूर्ण वेगळं आहे. त्यामुळे हे सगळं करायला खूप प्रॅक्टिस लागते आणि त्यासाठी ऑडिओ माध्यमाचा उपयोग खूप चांगला करता येतो कारण तुम्हाला ते पुन्हा पुन्हा ऐकता येतं. त्यामुळे ज्यांना त्यात इंटरेस्ट खूप आहे आणि वेळ देणं शक्य आहे त्यांना स्वतःचा जास्ती फायदा करून घेता येतो. कारण मी माझ्या टीचर्सना सांगायचो पुण्यातल्या पर्टिक्युलरली की तुम्ही बसनी जाता, बस स्टॉपवर उभे आहात तर तुम्ही गाणी ऐकण्याऐवजी हे ऐका, तर तुम्हाला म्हणजे काय जर बिझी असाल तर तुम्हाला 15-20 मिनिटं इकडे तिकडे सहज वेळ काढू शकता आणि तुम्ही
तुमचा अभ्यास चालू ठेवू शकता. तर ज्यांनी त्याचा उपयोग करून घेतला त्यांना खूप फायदा झाला आणि असाच फायदा तुम्हाला सगळ्यांनाही करून घेणे शक्य आहे शिक्षकांना. आणि ते आम्हाला दिसतंय की 3-4 महिन्यात बराच फरक पडलाय. आणि कुठली नवीन भाषा जेवढी तुम्ही कन्सिस्टंटली कराल, रोज त्याला 10 मिनिटं तरी द्याल, अर्धा तास द्याल, त्याने तुम्हाला जास्त फरक पडतो. तर ते पण दिसून आलं की ज्यांना वेळ देणे शक्य होतं त्यांचा नक्कीच फायदा जास्त होतो. सो ओव्हरऑल आय थिंक दिस प्रोग्राम वॉज व्हेरी सक्सेसफुल. टीचर्सनी पण खूप इंटरेस्ट घेऊन केलं. ऑफकोर्स प्रत्येकाला पर्सनल अडचणी असतात, आपण ठरवलं तरी रोज त्या सगळ्या गोष्टी होत नाही. पण ओव्हरऑल आय थिंक प्रोग्रेस खूप छान झाला. आणि या 50-60 टीचर्सना 50-60 व्हॉलेंटियर्सनी शिकवणं आणि ते सगळं मॅनेज करणं हे सगळं तसं बघितलं तर आमच्यासाठी नवीनच होतं. कारण आम्ही एवढ्या स्केलवर केलं नव्हतं. आम्ही इंडिव्हिज्युअली 10-15 लोकांबरोबर काम करत होतो. तर हॅट्स ऑफ टू ग्लोबल नगरी स्टाफ आणि द ऍडमिन टीम की त्यांनी ही टेक्नॉलॉजी तर वापरलीच, पण टू ट्रॅक ऑल द टीचर्स, ट्युटर्स, व्हॉलेंटियर्स आणि कीपिंग एव्हरीबडी गोईंग इज क्वाईट अ यु नो क्वाईट अ एफर्ट. सो वी आर व्हेरी हॅपी टू बी असोसिएट विथ इट आणि सीईंग द गुड प्रोग्रेस. आय थिंक वी वुड लाईक टू कंटिन्यू दिस फर्दर विथ न्यू टीचर्स डुईंग दिस प्रोग्राम एज वेल एज द नेक्स्ट स्टेप ऑफ दिस प्रोग्राम ऑन बोथ फ्रंट. थँक यू. ओके ओके. थँक्यू थँक्यू श्री दादा अँड मीराताई. सो विदाउट यू गाईज दिस वॉज this is not possible because you are the brain behind this entire program and engagement. Thank you very much. So would like to now apan khup shikayla milal mhanje admin team global nagari che tutors khup navin navin goshti shikle khup navin lokat jodle. So hi overall engagement sarvansathi khup chhan hoti. So now I will ask teachers to share their experience and after that tutors will share their experience. Then after the message from special dignitaries, we will open the floor if someone has questions so or concerns or queries. Okay, so I will request now teachers to share their experience. So may I request Narayan Mangalaram sir to share his experience, please. Hello, good evening sir. Hello. Hello. Yeah. Am I audible sir? Yes sir, perfectly. Please go ahead. Thank you. Thank you very much, honorable dignitaries, honorable Anil Kavde Sahib, Binode Sahib, Bhosle Sahib, Shirsagar Sahib, Katmore Sahib and Shivaji Shinde Sahib and Kishore Dada and all the Global Nagari team. First of all, I would like to thank you very much wholeheartedly to the Global Nagari Foundation and ZFIA Ahmednagar for this wonderful and innovative initiative. In the month of May and June, for a pilot project was introduced by the Global Nagari Foundation for English Improvement Program. And for that program also I enrolled myself. I want to enroll myself, but due to some circumstances I am unable to join the program. And when a new program is going to start in the month of August, September, at that time I called Kishore Dada and asked him to please let me in this program, because I thought so that I am very good at English, but in the meanwhile, after completing the school education or college education, I haven't got much exposure to speak and listen English. And for that reason, I would like to join this program. And he also helped me and enrolled me in this program. This program is a very well-designed program. And as Meeratai and Shirish sir told us that they have a lot of experience in conducting this kind of program. And I thought this is very innovative program, and Ahmednagar ZP is promoting this program. And that's why all the teachers who are working in the rural area of Maharashtra in Ahmednagar district are very fortunate that we have got this opportunity to join the program and can improve our
listening and speaking ability also. One another thing I would like to share with you that the most important aspect of this program I thought is that the grammar. While speaking and listening, it is okay that we can listen and we can understand whatever we listen. But sometime while speaking, the means the sum of concepts of grammar we miss, or we don't have that much practice after the school education. And this program helped me a lot to improve my grammatical knowledge of the English also. Throughout my career, I am not able to understand the tense part of the English grammar. But with the help of this program, I am very much lucky that I thought that now I can understand it a little bit more. And as Shirish sir told, after listening the audios of the grammar part again and again, it will again also help me in the future also. As just now we have seen the unsung heroes of this program, and those are the tutors. My tutor is Mr. Ashutosh Jagdhane from London. He is also a student over there, but he is a very good teacher, very good tutor, who always keen to help me, who always encouraged me, who always available there for me. In this 16 weeks program, we have many more fruitful conversation, fruitful sessions through this virtual platform. And whatever the improvement I have within me for this, with the help of this program, and all the credit goes to Mr. Ashutosh Jagdhane sir. He not only taught me to speak and listen English or improved my grammar, but also we have exchanged some cultural information about the UK or London, the food culture, the manners, the sense of language and the culture behind the language. That is also he has taught me in this with the help of this program. And as Shirish sir told, the reading comprehension part is very important. Before the program, I also read some English novels also. But at that time, while we reading, I skip some, I mispronounce some words, or I miss some text of it. But after listening the audio clip of Mirabai, I come to know that how to read the reading comprehension or the lessons, and that will also help me to develop my reading skill also. I thought that this is not only the English improvement program, but it is also overall development program, a personality development program. As Avinash Dada told us, we used to handle the technology and also different kinds of gadgets through this program, and that will definitely help us enrich our knowledge, and will also help us to cultivate this knowledge in our student also. I especially want to thank Mr. Kishore Dada, Rohit Dada, Avinash Dada, Santosh sir, and all the Global Nagri Foundation for providing this wonderful opportunity. Thank you very much, sir. Thank you, Narayan sir, for your valuable feedback. Where we can see that you are speaking and communicating your message in a nice way, expressing your ideas and thoughts. So really nice. Good to hear that. I would like to request all to be very precise in their words, not to praise anyone, because we know we all are working hard and as a team. So please restrict yourself for not to praise, and then try to wrap up in 2 to 3 minutes, so that we will get opportunity to hear all this tutors, teachers, not all, like selected tutors, teachers,
Plus, then at the end of the session, we will have some question and answer session. So if someone has any queries or questions, we can talk about it. So yeah, thank you. So next is, I would like to request Anti Karanjikar madam to share her experience. Hello. Hello, madam. Hello, everybody. Hello. Yeah. I am Kranti Karanjikar from JNP School, Guha. Thank you, madam. Sorry, now if you don't mind, if you can put your video on. You were on video. Yes, sir. Thank you. And then please pin to screen, like if you would like to share or you would like to see the speaker. So please pin to screen to that particular speaker. Yes, sir. Thank you. Please go. Respected dignitaries and all the teachers and member of Global Nagari team and my dear friends. First, I would like to thanks Global Nagari team for giving me this opportunity to share my experience today. The group of Global Nagari team who were born and brought up in Ahmednagar, then went out of India, wanted to do something for their city. Global Nagari group has proved that the Global Nagari group is a blessing for Ahmednagar and as well as teachers. It has worked for children, teachers, so that everyone can learn English. I was doubtful when I was selected for this course. Now I feel that I am very lucky that I got to learn from Global Nagari. Special thanks to Kishore Dada, Rachna ma'am, Santosh sir, Avinash sir, and Rohit sir, who is very good poet. Thanks to all Global Nagari team. And I am most thankful to my dear teacher, Vrushali Jadhav ma'am. Vrushali Didi is very good teacher and a very good human being. She taught me with love and encouraged me. She honestly with that and improved my English, and now we have become a good friend. I have improved my English because of her, and I gained a lifelong friend. I will use my knowledge for the betterment of my student. I have Madam, 1 minute. Okay, yeah, Smita Danote. Okay, thank you. Yeah, please continue, ma'am. Request all to mute yourself if you are conversation. I'm very poor in conversation, so I have to improve more in conversation, but I will work hard and keep improving. Thank you so much, Global Nagari group, and all of you. After the final exam, was over, Vrushali Didi called me and sent me surprise gift for me, and my entire family was very happy. So thank you so much, Vrushali Didi, and thank you so much, all of you. Thank you, Karanjikar madam, for your wonderful experience. And don't say I'm poor in communication. No one is perfect in the world. So even like here sitting in US, people make mistakes. So but improving is a part of our life. So, and that's what you guys are doing at this in this entire engagement or journey. So thank you. Anytime Vrushali Didi is here for me to improve my English. Yes, and we glad that Vrushali Thai contributed a lot and support this program entirely. Thank you, Vrushali Thai. Now would like to request Raj Vagmare sir to share his experience. Vagmare sir, can you please turn on your camera? Yes. Good evening. Thanks. Everybody. Hello. Hello. Yes, sir. You are audible. Yeah, please go ahead. Yeah. Honorable executives, all the respected person, the whole Global Nagari team, administrators, technicians,
coordinators, the tutors, and my dear friends. To start with, I would like to talk about some features of Global Nagri team that I have heard before joining this program, that these are native from Ahmednagar district and they are working at different places in the globe. That means some like-minded people are came together and they are starting, they are taking initiative for the betterment of English, improvement of the teacher, of the teachers, as well as the main motive, that is children's of primary schools of government. So when I heard that, I was fascinated to join this group. I was fascinated to be a part of this Global Nagri Foundation. And when I got that opportunity, I experienced a lot more than I heard. It was more than I have heard and expected. Now, what I got from this project, how I am benefited, I got lots of information and knowledge about English. I have learned how to use proper words at proper places, so as proverbs and idioms also. Grammatical exercises, reading and comprehension passages, short essays, and long conversations with the dearest tutors bestowed us with a lot of confidence. We got motivation and encouragement as well as to speak more and more English through this program. We have become now habitual about practicing English again and again every now and then continuously. I think it's an achievement for all of us. As practice is the only key to success, our practice will certainly widen the path of the improvement of the English of our students in government schools. Let's fingers cross. I would like to conclude with the words that this is well disciplined and well organized forum or international platform, we can say, where there are many activities are going on. And with these activities, such as greetings, meetings, reviews, motivations, encouragements, tests, evaluations by the experts, and conversation, which is the very interesting and important part of this project, very we good. Can say. And I also interacted or have dialogues with, have conversation with my tutor, Mr. Suresh Andale, who is a very nice person, I must say, because of my some personal or family problems, because my father was very ill during August, September, October, and he passed away. Because I could not concentrate at that extent, which I was thinking, but he helped me, and he understood my situation very well. And also I would like to thank Mr. Andale for all that things. In short, I would like to say about this Global Nagri Foundation and who is working with the JDP Ahmednagar for the betterment of the teachers as well as the students, and which is ultimately the aim. The aim of these both the institutions is personality development as well as the reflection of the teachers' teaching and also the students' learning. That is also very important. And these motives, these objectives are surely, I am very sure in my opinion, that after such programs, this is very supplementary, this is very nice supplementary project to create an English atmosphere in safe environment. So definitely we are going to achieve the objectives. We are going to fulfill the purpose of such program. Thank you. Noble Global Nagri. One more thing I would like to add, that
you are working very nicely, and not I am praising, but I want to share my opinion about this forum, about this foundation, that you guys are spending your valuable time. You are really committed to such noble cause. So I would like to call this Global Nagri as Noble Global Nagri Foundation. So thank you. Thanks, Noble Global Nagri, from my bottom, from the bottom of my heart, for giving me a great opportunity to interact with such dignitaries, and give me chance to put forth my experiences throughout these 18 weeks, and also give me a chance to say a few words. Thanks everybody who is present here and listen to me carefully. Thank you. Over to you, Avinash sir. Thank you, Vagmare sir, for your noble global concept. Thanks for sharing your feedback. So it's glad that we can see that transformation change in you, and hopefully it will reflect in your students also. That's the entire motive of this engagement. And I would like to request you all also, like, if you get benefited, if your students also get benefited in this kind of engagement, please share that experience also. Ki asa ha tumcha program cha, asha ya program cha tumcha mulana vidyarthyana fayda zala, hei jar tumchyakade kai concept asil tar tehi tumhi sangu shakta. So now I would like to request Tarannum Khan madam to share her experience, please. Hi everyone. Could you speak, sir? Hello? Yes, ma'am. Please go ahead. Okay. Yes, we can hear you, if possible, and if feasible, you can go put on the video as well. Okay, sir. Okay. Yeah. Respected guests, respected admin team members, respected tutors, and all the teachers who participate in this project. First of all, I would like to thank the admin team of Global Nagri Foundation and ZP Ahmednagar for giving me the opportunity to speak my experience here. I'm Tarannum Abbas Khan, graduate teacher from Belapur Urdu School, Taluka Shrirampur. I'm postgraduate in English subject, but due to lack of opportunity, I could not speak English well. But since I have joined this project, English Improvement Program 2020, held by Global Nagri Foundation and ZK Ahmednagar, I'm able to speak the English, correct English. And so I'm thankful to all the organizers that they have selected me for this project. English Improvement Program 2020 is truly commendable. It is a great project. Because of this project, I have increased my confidence to speak English fluently. It will definitely be used in our teaching. Now we improved our English so we can teach our students correct English. In this project, my tutor was Neela ma'am from California. She's a very talented lady, and she taught me very friendly. We had discussed on various topics related with the daily routine life. She's very busy lady, but still she took the time to teach and guide me. This is the great feature of this project, that everyone had a separate teacher and for English practice. And we learned a lot from this project. I listened to the audio clips recorded in Meera Tai's voice, and I really enjoyed this project very much. I'm very anxious when to go to school and teach English to my students in a different way. And I have started my own educational YouTube channel for student in lockdown period, online school. And I have made lot of English videos, English subject videos, and uploaded on the YouTube only because of this project, only because of English Improvement Program.
and it is really very useful project for me. I was so lucky that I had selected for this program, and with the help of this project, we learned not only English but also introduced American culture, time difference, and seasons, whatever. So I was very fine. If you don't mind, I want to suggest something. If possible, sure. You can take some ideal or selected teachers on educational foreign tours to learn and explore their education system, culture, language, or whatever, and direct demonstration of our training. So, if possible, only suggest. I hope that Global Nagri Foundation and ZP Ahmednagar will continue to run such projects for teachers, and I will be a part of that project. Finally, I would like to thank all of you for listening to me silently. Thank you so much. Thank you, ma'am, for sharing your wonderful experience. Be glad that you enjoyed this entire engagement and you were part of pilot program plus this main program. So yes, thank you. Now looks like Binode sir has to leave. So I would like to request Binode sir to say a few words. Binode sir, थोड़ा सा तुमसे मार्गदर्शन please करा कि कैसा क्या वाटला हा program कैसा सं मतलब या overall engagement बाबत. Please share your thoughts, sir. Did he leave the meeting already? Yes, he is there in the meeting. Oh, okay. And he sent message. Kishu dada? Mahit nahi mat ahet. पण थोडस आपण एक दोन मिनिट कवडे साहेब वगैरे आहेत काहींना खरंच अर्जंट आपल्याशी ते मुद्दा आपल्या प्रेमा खातर ते आलेत आपला उत्साह द्विगुणित करण्यासाठी पण त्यांच्यापैकी जर कुणाला खरंच अर्जंट कामासाठी काही जायचं असेल तर आपण सध्या भोसले साहेब आहेत क्षीरसागर साहेब आहेत कवडे साहेब आहेत तर आपल्याला कुणालाही थोडस वाटलं की दोन मिनिटं जर सांगावं तर आपण मुद्दाम आपण बोलावं सर. ओके तर मला तसं सांगा सर, देन आय विल ऍडजस्ट द प्रायोरिटीज अँड देन यू गाईज कॅन स्पीक. बिनवडे सर गेले असतील. I think Binode sir sir left झालेले आहे. Okay, yeah, so we'll move to Dattatreya Shinde sir. Just Kishor sir म्हणाले प्रमाणे जर आपले जे डिग्निटरीज आहेत जर कोणाला जर जायचं असेल तर जाण्याच्या पूर्वी त्यांनी दोन मिनिट बोलावं असं सगळ्यांना विनंती. कवडे साहेब आहेत, राजेंद्र क्षीरसागर साहेब आहेत, भोसले साहेब आहेत, कारण मुद्दामच आम्ही आपले एक एक दोन दोन मिनिट आपले हे ऐकण्यासाठी पण आहोतच इथे. ठीक आहे. ओके, मला असं वाटतं मग आपण हा सिक्वेन्स कंटिन्यू करू अँड देन दे विल शेअर देअर थॉट्स. ओके, थँक्यू. नाउ वुड लाईक टू रिक्वेस्ट दत्तात्रय शिंदे सर टू शेअर हिज एक्सपिरियन्स. शिंदे सर. Yeah, please go ahead. Please share your experience. Yes, sir. I am Dattatreya Shinde, JDP School, Balgaon, Taluka Nevasa. Very first, I am very thankful to God because we can interact and listen each other in this corona pandemic also. So we are definitely lucky. Yeah, Tikani. सर थोडे दोन वाक्य मराठीतून बोलतोय. चार जणांचं बोलून झालंय आणि उरलेलं कदाचित उरलेलं कारण सेम इव्हेंट आहे आणि त्याच्यातून जे उरलेलं आहे ते मला सांगायचं. बट आय विल ट्राय माय बेस्ट. हिअर ऍज यू सेड दिस इज अ इंग्लिश इम्प्रूव्हमेंट प्रोग्राम अँड यू सेड दिस इज पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम. बट सर आय विल से दिस इज नॉट ओनली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम. For us, this is life skill development program because everything we can get on internet or in books or somewhere else. But what is your best motivation, your best
confidence that we get or that we got from this group Global Nagari. Here I want to say one sentence of Mr. Narendra Jadhav, who is a former chancellor of Savitribai Phule Pune Vidyapeeth, and his sentence is, if you want to judge me, don't see where I am. If you want to really judge me, see from where I have started. And if I request all of our guests, because Global Nagari team members know what is Shinde sir, what is his English, what is his school, but our guest, I will request all of our guests that if you listen our English, then you cannot judge what is our English or what is our English language skill. But if you know what we are before 9 months, 1 year, and what we are today, then only you can judge what Global Nagari, what Miratai or Shiri sir done for us. And only in that aspect, we can judge our success from this Global Nagari group, our mentors, what we got. I will say my mentor, Mr. Sanjeev Deshmukh, I can say Bhishma for them, because they taught me much more about my life. Only English speaking, the language, I knew English, that is not my aim. When we started our call, our second call only, and by misunderstanding, not by mistake, I repeat here, by misunderstanding, I cannot attend my call, and they told me some known thing in such a place that I have my calendar. Sir, I made my self calendar so that I will never lose any meeting or I will never lose any event. What happened? I will happy to tell about that incidents. I cannot attend their call, and they told me, yes, Shinde sir, God has given 24 hours to everyone, and we do not have any right to disobey a second of anyone. Sir, I respect your sentence, and I will respect that sentence till my life, because as I said, I have made my calendar also. And also I want to tell everyone to know the value of time, because in our every call I have not daring to call myself, but when I am waiting for a call from Deshmukh sir, there is no a second before or after. At that dot second, I got call from sir, and what they teach us or what they taught us, not only English, after every call, they asked me about my family problems. They guided me about my family and my son's education. He is now trying for engineering admission. And we discuss about so many issues. One best thing is that they told me about Sanskrit also. I'm learning Sanskrit also. And they have given me so much quotes, so much knowledge about Sanskrit also. We got everything from my mentor, Mr. Sanjeev Deshmukh sir. I will be happy they have promised me to come to my school when they come in India. And one more thing about Global Nagari, we can say it is a power. Global Nagari has everything. They have scientists, they have doctors, they have artists, everyone they have. But as a powerhouse, your wattage as a bulb. In our house, we have 2-watt bulb, 5-watt bulb, 30-watt bulb, 60-watt bulb. And that bulb shines as per his own wattage. Powerhouse is the same. As the same manner, Global Nagari is powerhouse for us, but we have to improve our wattage. If I increase my wattage 5 to 60, I will shine as a 60-watt. So we can get everything from this. And why I said that it is our life development, life skill development program, because I told about continuity,
of Deshmukh sir, the knowledge what they have given, the confidence, because I have on 1 month bed rest in December. Near about I am leaving this program. I also leave Global Nagri's Sanskrit program, but with the confidence and motivation of Deshmukh sir, I have completed this program definitely. And for our guest, I want to say one thing, sir, and this is in Marathi. Yes, sir. Sir, थोड़ा सा अपन जरा लवकर Yes, yes. एकच गोष्ट सांगतो सर मराठी मराठी मधून सांगतो मुद्दाम बिकॉज समोन से जब दिल पे लगती है तभी बात बनती है तर सध्या आपण ग्लोबली बोलतोय म्हणून आपण इंग्लिश वरती प्रेम करतोय पण आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये इंग्लिश आणि मराठी असं एक प्रकारचं युद्ध चालू झालेलं आहे आणि एका प्रोग्राम मध्ये मी ऐकलं असतं की स्वतःला मोठं समजणं म्हणजे दुसऱ्याला छोटं म्हणून मोठं होणं त्यात आपण कधीच मोठं होत नसतो जर तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर तुम्ही स्वतः मोठं व्हायला पाहिजे इंग्लिश ला नाव ठेवून मोठं होण्यापेक्षा आम्ही आमची मराठी मोठी केली आणि त्याच्यासोबतच इंग्लिश जर मोठी केली तर डेफिनेटली आपण दोन्ही भाषांना या ठिकाणी न्याय देऊ शकतो रिक्वेस्ट म्हणून सर शेवटचा एक फीडबॅक आहे की हा यू मस्ट कंटिन्यू दिस प्रोग्राम अँड फ्रॉम अहमदनगर टू अमेरिका वॉट वी हॅव डन इज आय विल एंड विथ माय लास्ट सेंटेन्स द सेंटेन्स इज ऑफ former president of America, Barack Obama, and the sentence is, yes, we can. If we decide, if we can do everything. Thank you. Dhanyavad. Thank you. Thank you, Shinde sir, for your experience. And then you rightly said the sentence about from Mr. Jadhav. He see or judge from where I have started this journey. Very Avinash. Nice. कवडे साहेब आणि क्षीरसागर साहेब जातीने सगळं ऐकतायत मोठा इंटरेस्ट घेऊन तर मी यावेळेला थोडीशी रिक्वेस्ट करेल त्यांच्यापैकी कोणालाही जर आपणाला दोन शब्द बोलता आला तर फारच छान कारण आम्हाला जरूर आपल्याला ऐकायचं आहे पण वेळेअभावी तुमचं झालं नाही असं नको व्हायला नमस्कार किशोरजी आणि अविनाशजी नमस्कार सर कॅमेरा ऑन करा आपला अच्छा एक मिनिट हाँ थैंक यू सर गुड तर आमचे सहकारी पूर्वीचे सीईओ आपले आता कलेक्टर जालना आहेत ते रवी हे दोन्ही राजेंद्र कलेक्टर आणि सीईओ आपले जिल्हा परिषद नगरचे आणि ग्लोबल नगरीची सर्व टीम सर्व आता उत्साही शिक्षक त्यांचे ट्यूटर्स बंधू आणि भगिनी खरं तर मला खूप आनंद आहे की खूप दिवसानंतर ग्लोबल नगरीच्या टीम बरोबर संवाद करायला मला मिळतोय जिल्हाधिकारी अहमदनगर असताना आपण दोन तीन वेळा संवाद केला पण त्यानंतर आपल्याला संवाद करणं शक्य झालं नाही आणि मला जास्त आनंद आहे की आपण राईटली मगाशी सांगितलं की रोपटं लावलं त्याचा वटवृक्ष होताना आपण बघतोय आणि त्याचा विशेष आनंद मला नक्कीच आहे कारण आपल्या मातृभूमीसाठी गावासाठी ज्या ठिकाणावर आलो तिथून आपण काही देण्याच्या दृष्टिकोनातून जी भूमिका घेऊन आपण आलोय ती निश्चितपणे कौतुकास्पद आहे आणि आपण राईटली त्या वेळेला ठरवलं होतं की शिक्षण आणि आरोग्य ही महत्वाची पायाभूत क्षेत्र आहेत ज्यामध्ये आपण काम करणं हे खऱ्या अर्थानं मनुष्यबळ विकासातलं एक महत्वाचं पाऊल ठरणार आहे कारण सगळ्या ठिकाणी ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सवर बोललं जातं आणि त्यामध्ये हा मुद्दा फार महत्वाचा आहे मला आनंद आहे की शिरीषजी आणि मीराताई यांनी प्रथमचाही उल्लेख केला मी काही प्रमाणामध्ये या संस्थेशी सुद्धा संबंध त्यांचा आलेला होता याच्यामध्ये मी थोड्या वेळ घेऊन आपला एक्सपिरियन्स पण शेअर करेन कारण मला असं वाटतं की आपण आता इंग्लिश इम्प्रूव्हमेंट करतोय अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि त्यामध्ये मला आणखीन आनंदाची गोष्ट आहे की आपण संस्कार देण्याचा शिस्त देण्याचा वेळेचं व्यवस्थापनासारखे विषय लोकांपर्यंत नेण्याचा खूप चांगला प्रयत्न करतोय कारण आज जर खऱ्या अर्थानं मनुष्यबळ विकास करायचा असेल तर या सर्व गोष्टींची अत्यंत आवश्यकता आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही आता तुम्ही जागतिक स्तरावर सर्व लोक काम करताय त्यामुळे त्याचं किती महत्व आहे याची जाणीव आणि जागृती आणि सर्व त्याच्या मागची भूमिका सर्वांना माहिती आहे मी जिल्हा परिषदला सीईओ होतो इथं पुण्यामध्ये त्यावेळेला आम्ही एक असाच एक प्रयोग केला होता दोन तीन प्रयोग केले होते शिक्षणामध्ये त्यातला एक प्रयोग हा होता की वी लर्न इंग्लिश नावाचा आकाशवाणी प्रोग्राम आपण त्यावेळेला डिझाईन केला होता एका संस्थेच्या माध्यमातून त्याचा उद्देश अर्थात फार लिमिटेड होता त्याचा उद्देश दोनच होते एक तर व्होकॅब्युलरी वाढवणे आणि दुसरं म्हणजे स्पीकिंग स्किल वाढवणे बोलण्याचं कौशल्य वाढवणे आणि मला आनंद झाला त्यावेळेला की आम्ही
आठवड्यातून 3 दिवस 10 मिनिट हा कार्यक्रम राबवायचो आणि त्यानंतर त्याचा आम्ही वर्षाने इम्पॅक्ट अनालिसिस केलं आणि खूप चांगले रिझल्ट त्या ठिकाणी मिळाले. खूप ठिकाणी त्याचं कौतुक झालं आणि लोकांनी तो विषय अगदी हातामध्ये घेतला. आता आपण 50-58 टीचर्स मध्ये हा सुरू केला कार्यक्रम. आपण हा कार्यक्रम जिल्हाभर सर्व शाळांमध्ये एकाच वेळेला सुरू केलेला होता आणि त्याचा खूप चांगला परिणाम आपल्याला दिसला. एक गोष्ट प्रशासनामध्ये असते पण ती मला वाटतं ह्या प्रोग्राम मध्ये ती राहणार नाही. मला नेहमी असं वाटतं की कुठलीही गोष्ट शिक्षकांनी शाळांनी अधिकाऱ्यांनी स्वीकारली आणि ती इन्स्टिट्यूशनलाइज झाली तर ती निरंतर पुढे चालू शकते आणि ती निरंतर पुढे चालण्याला खूप महत्व आहे. कारण ती एखादी गोष्ट एखाद्या अधिकाऱ्याच्या काळामध्ये निर्माण झाली आणि सुरू झाली एवढंच न होता ग्लोबल निगरीचं मला विशेष अभिनंदन करावं वाटतं की तुम्ही हा विषय सोडणार नाही, याच्यामध्ये आणखीन पुढचं पाऊल म्हणून पुढे टाकत जाल आणि नवीन नवीन आपली शिरपेचा ते तुरे खोवले जातील अशा पद्धतीचं काम या माध्यमातून होईल अशी मला अपेक्षा आणि आशा आहे. कारण हा वी लर्न इंग्लिशचा एक्सपिरियन्स बघताना मला हे लक्षात आलं. आम्ही 3 प्रोग्राम त्या ठिकाणी राबवले होते माहितीसाठी म्हणून सांगतोय. तुम्ही आपण त्यामध्ये आता करावेच असं मी म्हणणार नाही पण शिक्षकांसाठी आणि ट्युटर्ससाठी आपल्या सर्वांसाठी एक माहिती म्हणून सांगतो. एक वी लर्न इंग्लिश असा हा आकाशवाणीचा कार्यक्रम होता. दुसरा तत्कालीन परिस्थितीमध्ये मी हे सांगतोय साधारण 12-13 सालातली गोष्ट आहे. तत्कालीन स्थितीमध्ये कम्प्युटर फार कमी होते आणि कम्प्युटरचं एज्युकेशन हा एक विषय थोडासा नवीन होता. तर कम्प्युटर ऑन व्हील्स म्हणजे आम्ही फिरत्या कम्प्युटरच्या प्रयोगशाळा त्यावेळेला सुरू केल्या आणि आम्ही त्याचे प्रोग्राम ठरवले. प्रत्येक शाळेमध्ये कोणत्या दिवशी ही गाडी जाईल त्याचा सुद्धा इम्पॅक्ट फार मोठ्या प्रमाणात झाला आणि त्यामधून आपल्याला संगणकीय शिक्षण आणि संगणकाची भीती कमी करणं आणि संगणकाची आवड निर्माण होणं या गोष्टी आपल्याला करता आल्या. तिसरा महत्वाचा मुद्दा आपण त्यावेळेला प्रिस्क्यूल एज्युकेशन केला होता. म्हणजे आमच्याकडे असं होतं की आपण आता बघतो शहरामध्ये भारतामध्ये किंवा तिकडे असेल अपर केजी लोअर केजी हे शहरातल्या मुलांना ही सुविधा उपलब्ध आहे पण खेड्यामधल्या ग्रामीण भागातल्या मुलांना फक्त अंगणवाडीमध्येच जायची सोय आहे ज्यांना शाळेमध्ये येता येत नाहीये. आमच्या सगळ्या शिक्षकांची एक अशी ओरड होती की आमच्याकडे जेव्हा मुलगा पहिलीला येतो तेव्हा तो त्याला फार आम्हाला कष्ट घ्यावे लागतात शिकवायला त्रास होतो तर त्याला त्याच्यापूर्वी त्याला काही शिकवता आलं तर. म्हणून आपण प्री स्कूल उपक्रम एज्युकेशन उपक्रम अंगणवाड्यांसाठी सुरू केला आणि अंगणवाड्यांमध्ये आपण जिल्ह्यामधल्या जवळपास 3,500 अंगणवाड्यांमध्ये तो राबवला आणि मला आनंद वाटला त्याचा सुद्धा की अंगणवाडी सेविकांनी अंगणवाडी सुपरवायझर्सनी तो कार्यक्रम अतिशय उचलून धरला. मी नगरला जेव्हा रवी सीओ होता त्याच्या अगोदर शैलेश नवल सीओ होते त्यांना मी ते मुद्दाम दिलं होतं की तुम्ही हा कार्यक्रम नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा घ्या. त्यांनी काही शाळांमध्ये तो सुरू करण्याचा प्रयत्नही त्या काळामध्ये केला. आता त्याची सद्यस्थिती काय मला माहित नाही पण हाही उपक्रम असा आहे की आपल्याला मुलं शाळेत येण्यापूर्वीच त्यांच्यामध्ये काही चांगली गोष्टीचं निर्माण करता आल्या तर त्याचा उपयोग आपल्याला त्यामध्ये पुढच्या टप्प्यावर जात असताना होत असतो. आणि ऑफकोर्स मला असं नेहमी वाटतं की शिक्षणाचा हेतू केवळ पुस्तकी शिक्षण असावं असं अजिबात नाही. त्यामध्ये संस्कारी शिक्षण असलं पाहिजे, शिस्तीचं शिक्षण असलं पाहिजे, एटिकेटचं शिक्षण असलं पाहिजे, मॅनर्सचं शिक्षण असलं पाहिजे, ज्यामुळं खऱ्या अर्थानं आपण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा जो प्रयोग करतोय आपण जो उद्देश समोर व्यक्तिमत्व विकासाचा ठेवलेला आहे तो खऱ्या अर्थानं आपल्याला होईल. आज मी बघतो महाराष्ट्रामधल्या मुलांमध्ये हा विशेष करून एक न्यूनगंडाचा प्रश्न आमच्याकडे दिसतो. मग तो शाळांमधून आलेला आहे की आणखीन कुठून आलेला आहे हा मुद्दा वेगळा परंतु न्यूनगंड कमी होणं आणि आत्मविश्वासाने एखाद्या गोष्टीला पुढे जाणं हे आपल्याला शक्य होणं हे शिक्षणाच्या माध्यमातून शक्य आहे असं मला नेहमी वाटतं. मी ज्या वेळेला संधी मिळाली त्या वेळेला इथं शिक्षकांची आम्ही सगळ्या तालुक्यांमध्ये चर्चासत्र घेतली होती. इथं नगरमध्ये असताना सुद्धा शिक्षक संघटनांच्या मीटिंगला मी खास जाऊन शिक्षणावर बोलायचो आणि सांगायचो की तुम्ही हे करा कारण तुम्ही पायिक आहात, या देशाचे पायिक आहात, या सर्व व्यवस्थेचे पायिक आहात. शिक्षण हा जर पाया आपण समजूत असू कुठल्याही मानवी विकासातला तर पायाभूत पाऊल टाकण्याचं तुमच्यावर हे दायित्व सोपवलेलं आहे. तुम्ही फार मोठे माणसं आहात आणि आपण सर्वजण आता जगभर काम करता शिक्षकाचं महत्व त्या त्या ठिकाणी किती आहे. स्वीडनमध्ये शिक्षण कसं चालतं, भूतानमध्ये कसं चालतं हे खूप बघण्यासारख्या गोष्टी आहेत. आमच्या इथं मी नेहमी सांगत असतो की आपल्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये चांगलं तेवढं घ्यावं हा जर मुद्दा आपण घेत चाललो, गुड प्रॅक्टिसेस एक्सचेंज होत चालल्या तर खूप मोठ्या प्रमाणात इम्प्रुव्हमेंट आपण करू शकू असं मला मनापासून वाटतं. मला आनंद आहे की ग्लोबल नगरींनी हे पहिल्यापासून हे व्रत स्वीकारण्यासारखं घेतलेलं आहे. आपण सर्वजण, मी आता प्रत्येकाची नावं घेणार नाही परंतु मी बहुतेकांशी अनेकदा बोलतो आणि मला असं लक्षात येतं की काहीतरी त्यांना करावं वाटतंय
आणि त्यातून खऱ्या अर्थाने एक चांगली मनुष्य निर्मिती मनुष्यबळ निर्मिती हा विषय आपल्याला त्यामधून होतो. कारण मला स्वतःला असं वाटतं की कुठल्याही जिल्ह्याचा विकास फक्त भौतिक विकास व्हावा असं मला अजिबात वाटत नाही. तिथल्या माणसांचा विकास, मानवतेचा विकास, त्यांच्या संपल्या सद्गुणांचा, सद्वर्तनाचा, सत्कर्मांचा विकास हे जर आपण करू शकलो तर खऱ्या अर्थानं आपण एक चांगलं उद्दिष्ट गाठू शकू असं मला वाटतं. आणि ही खरी भारताची गरज आहे, देशाची गरज आहे, जी आपल्यातून तयार होते. आपल्याकडे राळेगण सिंधी आणि हिवरे बाजार बद्दल जसं जलसंधारणाच्या कामाबद्दल बोललं जातं तसं नगर जिल्ह्याबद्दल एज्युकेशन संबंधी, हेल्थ संबंधी बोललं जावं, राज्यभर नव्हे देशभर बोललं जावं अशी माझी फार मनापासून इच्छा आहे. आणि निश्चितपणे ती पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्व प्रयत्न कराल याची मला खात्री आहे. आणि त्या दृष्टिकोनातून पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले, ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले, ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, त्या सर्व ग्लोबल नगरीचे मेंबर्स, आमचे शिक्षक, इथले जिल्हाधिकारी, सीईओ या सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. माझी किंवा रवी आता जालन्याला जिल्हाधिकारी आहे, पण आमची कधीही या कामामध्ये तुम्हाला मदत लागली तर आम्ही निश्चितपणे कार्यतत्पर असू. कारण आम्हाला या कामामध्ये, एका पायाभूत कामामध्ये निश्चितपणे योगदान द्यायला आवडेल. आणि मला असं वाटतं की हा कार्यक्रम, हा उपक्रम खऱ्या अर्थानं एक चांगली उंची गाठेल आणि आपलं आणि आपल्या जिल्ह्याचं नाव राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये उज्ज्वल करेल अशी मला खात्री आहे. पुन्हा एकदा तो आपल्या सर्वांना, आपल्या सर्व कार्याला मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करते आणि थांबतो. धन्यवाद. नमस्कार साहेब. थँक्यू थँक्यू. आता जोडीलाच क्षीरसागर साहेबांना जर दोन शब्द सांगत असतील तर फारच चांगलं. त्यांच्या दृष्टीने हा सगळं नवीन आहे, पण त्यांनी आता छानपैकी ते असिम्युलेट करत होते, काही नोट्स काढल्यासारखे वाटत होते, त्यामुळे खरंच मला मनापासून फार आनंद झालाय साहेब. आणि खूप छान आणि सोप्या शब्दात तुम्ही तुमचे विचार मांडलेत आणि ज्या नवीन नवीन कल्पना तुम्ही इम्प्लिमेंट केलेल्या आहेत त्याचा सुद्धा आम्ही रेफरन्स घेऊ, त्या कशा इम्प्लिमेंट करता येईल तेही बघू आणि ह्या सर्व गोष्टी इन्क्ल्यूड करून कसा नगर जिल्ह्याच्या शैक्षणिक ह्याच्यात आपला खरीचा वाटा उचलता येईल असं बघ. थँक्यू सर. धन्यवाद. वुड लाईक टू रिक्वेस्ट राजेंद्र क्षीरसागर सर. सर प्लीज गो अहेड. नमस्कार मंडळी, ग्लोबल नगरीच्या सर्व सदस्यांचं, त्याचबरोबर अनिल कवडे सर आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे सर्व शिक्षक, सर्व रिसोर्स पर्सन या सगळ्यांचे मी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे आपण सगळे नगर जिल्ह्यातनच परदेशात गेलेले आहात, आपलं मूळचं शिक्षण नगर जिल्ह्यात झालेलं आहे. इंग्रजी म्हणजे वाघिणीचं दूध समजलं जातं आणि शाळेत आपले जे दोन शत्रू असतात त्यातला महत्वाचा शत्रू म्हणजे इंग्रजी असतं आणि त्यानंतर गणित असतं. त्या इंग्रजीचा पाडाव करण्यासाठी तुम्ही ज्या पद्धतीनं कार्यक्रम हाती घेतलात आणि मी खरंच आता एक हे जे नारायण सर आहेत, तरंदीकर मॅडम आहेत, तरन्नुम मॅडम आहेत, ते ज्या आत्मविश्वासानं आता इंग्रजी बोलत होते त्याच्यावरून मला खात्री पटली की म्हणजे इंग्रजीचा पाडाव आपल्या जिल्ह्यामध्ये लवकरच होईल. आपण साधारणतः जर पाहिलं तर इंग्रजी आणि गणित हे दोन विषय जे आहेत हे दोन विषय शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये कायमच विद्यार्थ्यांना छळणारे विषय असतात. आता त्यातही जिल्हा परिषदेच्या शाळा जर म्हटलं तर जिल्हा परिषदेच्या शाळांच्या बाबत फार काही भरभरून किंवा कौतुकानं कोणी बोलत नाही. याला कारण आहे की शिक्षकांच्या समोर असणाऱ्या अडचणी आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये, शिक्षकांचं शिक्षण ज्या ग्रामीण पार्श्वभूमीतनं झालेलं असते तिथेही त्यांना कोणी फार इंग्रजी किंवा गणिताबद्दल किंवा ओव्हरऑल सर्वच विषयांबद्दल फार तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळालेलं असतं असंही काही नाहीये. त्याचबरोबर इंग्रजी किंवा कुठलीही नवीन भाषा जर आत्मसात करायची असेल तर ती विशेषतः शिकली पाहिजे आणि बोलण्याचा सरावही करता यायला पाहिजे. शिक्षकांचंच काय सांगतोय म्हणजे मलाही सातत्यानं इंग्रजी बोलण्यासाठी संधी मिळत नाही, सराव करता येत नाही आणि त्याच्यामुळं नॅचरलीच स्थिती अशी निर्माण होते की त्या भाषेवरची आपली पकड जी आहे ती आपण निर्माण करू शकत नाही. आता
ग्लोबल नगरी फाउंडेशनच्या वतीनं जो हा उपक्रम हाती घेतलेला आहे आपण जर पाहाल तर मातृभूमीची सेवा करण्याचाच हा एक प्रयत्न आहे. मातृभूमीची सेवा ही काही प्रत्येक वेळीच म्हणजे सीमेवर जाऊन करायची नसते. सीमेच्या आतमध्ये राहून सीमेच्या बाहेर राहून आपले जे देशातले जिल्ह्यातले बांधव आहेत त्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीनं आपण काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो ते कॉन्ट्रीब्यूट करण्याचा फार मोठा उपक्रम आपण या निमित्तानं हाती घेतला आहे. मी आता ज्यावेळी मीराताईंचं आणि शिरीषदादांचं ऐकत होतो, 1-to-1 टीचिंगची फॅसिलिटी आपण या शिक्षकांना उपलब्ध करून दिली होती, पर्सनल कोचिंग आहे. आजच्या काळामध्ये आपण जर पाहिलं मॅथ्स किंवा इंग्लिशच्या क्लासला जर जायचं म्हटलं 8-वी ते 10-वीच्या मुलांनी तर त्याची कॉस्ट काय आहे. आता हा अतिशय म्हणजे मोठा उपक्रम आपण हाती घेतलाय. 1-to-1 50-55 शिक्षकांना 50-55 व्हॉलेंटियर्स उपलब्ध करून देणं, त्यांच्या वेळा जुळवणं, व्हॉलेंटियर्सनी वेळ काढणं हे फार मला म्हणजे महत्वाचं वाटलं. शिक्षकांचा जो आत्मविश्वास या आपल्या कार्यक्रमानंतर वाढला तो पाहता निश्चितच या शिक्षकांचा ज्यांना आपण प्रशिक्षित केलंय यांचा रिसोर्स पर्सन म्हणून वापर करून जिल्हा परिषदेतल्या इतर शिक्षकांपर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न राहील. आपल्या सगळ्यांचं त्याच्यामध्ये निश्चितच आम्हाला पाठिंबा राहील. या शिक्षकांचं स्वतःचं ज्ञान वाढलंय याचा फायदा जो होणार आहे तो विद्यार्थ्यांना होणार आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की विद्यार्थ्यांना जर फायदा झाला तर निश्चितच विद्यार्थ्यांची जडणघडण जी आहे ती अतिशय चांगली होऊ शकते आणि त्याचा अल्टिमेट बेनिफिट जो आहे तो देश उभारणीमध्ये होऊ शकतो. खरंय. हे जे बेसिकली कवडे सरांनी आता प्री स्कूल एज्युकेशनच्या बाबतीमध्ये सांगितलं, खरंच काही इनिशिएटिव्ह सुरू करण्याची ही वेळ आहे. जिल्हा परिषदेच्या किंवा राज्याच्या अंगणवाडीमध्ये किंवा जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते आपण जर पाहिलं तर माझ्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा व्यतिरिक्त शाळा नव्हत्या. माझं शिक्षण पुणे जिल्ह्यामध्ये झालं. अतिशय चांगल्या दर्जाच्या शाळांमधनं मी शिकलो, जिल्हा परिषदेच्या शाळेमधनं शिकलो. आजच्या परिस्थितीमध्ये चित्र असं आहे की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातले विद्यार्थी येतात. काही शाळांमध्ये मी नगर जिल्ह्यामध्ये पाहिलंय की जिथे शिक्षक अतिशय गुणवत्तापूर्ण आहेत आणि उत्साहाने शिकवतात तिथे खाजगी शाळेतले विद्यार्थी तिकडची ऍडमिशन कॅन्सल करून जिल्हा परिषदेच्या शाळेत येतात. इंग्रजी आणि गणित या दोन विषयांमध्ये माझा स्वतःचा प्रयत्न असा राहील आपल्या ग्लोबल नगरीच्या सहकार्यानं की या दोन विषयांमध्ये अशा पद्धतीनं ट्रेनिंग इम्पार्ट केलं जावं आमच्या शिक्षकांना की खाजगी शाळेतले विद्यार्थी किमान या दोन विषयांसाठी तरी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये भविष्यामध्ये येतील. प्री स्कूल एज्युकेशनच्या बाबतीमध्ये अंगणवाडीची ती स्थिती असते, अंगणवाडीमध्ये जाणारे विद्यार्थी जे आहेत ते निश्चितच समाजातल्या दुर्बळ घटकातले असतात. त्यांना बेसिकली प्री स्कूल एज्युकेशन देण्याचा कार्यक्रम राज्य शासनानं केंद्र शासनानं हाती घेतलेला आहे, परंतु त्यामध्येही आपण ग्लोबल नगरीच्या माध्यमातून जर काही इनपुट देऊ शकत असाल, त्याचा जर विचार करू शकत असाल, निश्चितच त्याचं स्वागत जिल्हा परिषदेच्या आणि जिल्ह्याच्या वतीनं सर्वच करतील याची मला खात्री आहे. आपण हा अतिशय मोठा उपक्रम हाती घेतला, 16 आठवड्यांमधली ही बॅच आज ज्या पद्धतीनं फडाफड इंग्लिश बोलतीय ते पाहता निश्चितच आपला हा कार्यक्रम आपण तर कायमच ठेवणार आहात. कवडे सरांनी जसं सांगितलं की उपक्रम हा इरिस्पेक्टिव्ह ऑफ ऑफिसर शुड बी कंटिन्यूड. चांगले उपक्रम जे चालू होतात ना ते चांगले उपक्रम व्यक्ती आधारित नसतात. चांगले उपक्रम हे उपक्रम आणि त्यांचा जो लाभ याला पार्टिसिपंट्सला होतो त्याच्यामुळे ते कंटिन्यू राहतात. मला खात्री आहे की आपण हा जो उपक्रम चालू केलेला आहे ग्लोबल नगरीच्या माध्यमातून हा उपक्रम वर्षानुवर्ष आपण आणि आपले जे सर्व सहकारी आहेत ते अशा पद्धतीने पुढे नेहाल आणि त्याचा फायदा जो आहे तो नगर जिल्ह्यातल्या शिक्षकांना नगर जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना होईल, जेणेकरून एक स्तर जीवनाचा स्तर आपण जो म्हणतो नॉट ओनली बेसिकली आर्थिक स्तर नाही म्हणत मी जीवनाचा स्तर उंचावण्यामध्ये
निश्चितच याचा फायदा आमच्या सर्व नगरकरांना होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाला आपण मला बोलवलं याबद्दल मी आपला आभारी आहे आणि आपल्या सर्व उपक्रमांना माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा. थँक्यू. थँक्यू शिरसागर सर, खूप छान मार्गदर्शन केलं आणि तुमचं वेळोवेळी असंच आम्हाला मार्गदर्शन मिळेल पुढच्या इनिशिएटिव्ह करता अशी अपेक्षा करतो. आणि हे इट्स नॉट जस्ट एंड ऑफ द प्रोग्राम, इट्स अ न्यू बिगिनिंग ऑर इट्स अ बिगिनिंग असं मी म्हणेल. आता मी रमाकांत काटमोरे सरांना रिक्वेस्ट करेल की रमाकांत काटमोरे सरांनी थोडस मार्गदर्शन करावं. काटमोरे सर, मला कॉलवर दिसत नाहीयेत. काटमोरे सर काय होत ना बोसले साहेब, ते थोडेसे होते सुरुवातीला पण मग मला वाटतं नंतर गेले. हरकत नाही, आपण कंटिन्यू करूया. ठीक आहे. शिंदे, शिवाजी शिंदे सर, वुड यू लाइक टू शेअर युअर थॉट्स सर? शिवाजी शिंदे सर, हॅलो. प्रथमतः गुलाबर नगरीचे या उपक्रमाच्या संदर्भामध्ये आज जे काही पाहिलं खूप चांगला उपक्रम वाटला. मी एवढंच म्हणेल, आता आमचे शिव सर बोललेलेच आहेत, त्यांनी जे ठरवलेलं आहे नगर जिल्ह्यातील शिक्षकांसाठी, विशेषतः गणित आणि इंग्रजी या विषयावरती त्यांना प्रभुत्व कसं मिळेल आणि त्याचा विद्यार्थ्यांना कसा लाभ होईल यासाठी सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे जिल्हाधिकारी सर आहेत त्यांच्याही मार्गदर्शनाखाली आम्ही चांगला उपक्रम राबवू एवढंच फक्त या निमित्ताने मी या ठिकाणी म्हणेल. थँक्यू, खूप चांगला कार्यक्रम आपण केला. नक्कीच नक्कीच, धन्यवाद सर. थँक्यू. आता मी ट्युटर्सला रिक्वेस्ट करेल, सो दे विल प्लीज शेअर युअर एक्सपिरियन्स. सो स्टार्टिंग विथ रेश्माताई सांबरे. अविनाश, दोन गोष्टी. पहिली गोष्ट तर आपल्याकडे आता जवळजवळ 2 तास होत आलेले आहेत. दीड तास झालेला आहे. पुढच्या 1/2 तासात आपल्याला हे सर्व करूयात, त्या पद्धतीने आपण जाऊयात. रेश्माताईंचा मेसेज होता की त्यांना दुसऱ्या कॉलवर जावं लागलंय, त्यामुळे त्या नसणार आहेत आता. ओके, वी कॅन मूव्ह टू नेक्स्ट. श्योर. सो देसले काका, कॅन यू प्लीज शेअर युअर एक्सपिरियन्स? ओके. हॅलो सर. हॅलो फोक्स, आय एम गोविंद देसले फ्रॉम कॅलिफोर्निया. I loved my English tutoring time with these 2 super teachers, Mr. Machendra Ingre sir of Bhoge Basti, a village close to Kharwandi, and Mr. Babasaheb Pawar sir. Babasaheb Pawar sir is a senior teacher and he came with a good English, he came with a good knowledge of English. He could not attend earlier sessions because of some health issues in his family. But when he started attending the sessions, he was very quick in grasping these new concepts of English language. He completed his homework on time and he passed the test also with very accurate answers. Interestingly, this program has encouraged him to start a new blog soon on the topics on education. My other teacher was Ingre sir, he's extremely hardworking person, very prompt in completing his homework. He progressed from basic knowledge of English to writing small essays on his own. His enthusiasm to learn English was overflowing and he made every effort to attend all the sessions. I would like to mention one incident about Ingre sir. In our English conversations, we talked many day-to-day topics of his interest, especially social work. After our conversation, Ingre sir wanted to build a fence around the school, guaranteeing the safety of his school children from the busy traffic road in front of the school. Ingre sir did not wait for the government funding. He picked the project up and completed the beautiful fence with the help of villagers of Bhoge Basti. This really developed a respect for Ingre sir in my mind. Ingre sir is now working on his next project
of building a botanical garden for his school. Wow. At the outset, I would like to extend my sincere thanks to Shirish Dada and Miratai, who believe that by improving the quality of education at the primary school levels, this Train the Trainer program creates a strong foundation for the future learning and success of the students. I cannot thank enough to Kishore Gore, the Nagri Group executive team, and all the credit goes to all the members of the technical team, including Santosh, Avinash, Pramod, Rohit, Praveen, Rashnatai, and others who spent long hours in building and maintaining the infrastructure platform and training all the teachers and tutors on its use. Keep up the good work, Nagri Group. Thank you very much for the opportunity to serve people of Nagar District. Thank you, for your nice words. We would like to get all your advice and in this entire engagement. And glad to hear about your teachers' progress also. Thank you. So, would like to request Kajal Tai Shinde to share her experience, please. Ajal Tai. Yes. Namaskar, everybody. It's an utmost pleasure to be talking to you all. I'm Kajal Shinde Bordovekar. Maza lagna adhicha naav Kajal Pralladrao Shinde. Maje pappa sabhapati hote Shriramkurche for few years ani te ZP che pan member hote for a few years. So ZP Ahmednagar yanchyashi khup close amcha sambandh ahe ani so therefore I would really like to thank you for sharing your teachers with us. कारण त्यांच्यामुळे खरं ह्या प्रोग्रामला खूप बहर आलाय त्यांचं डेडिकेशन त्यांचं मोटिवेशन टू कम्प्लीट द ऍक्टिव्हिटीज होमवर्क्स सगळे ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज त्यांच्या मोटिवेशनमुळे कम्प्लीट होत आहेत एक्सेप्शनल टीचर्स आय हॅड अन अपॉर्च्युनिटी टू ट्यूटर टू टीचर्स सदानंद डोंगरे सर आणि राजू बनसोडे सर त्यांनी त्यांच्या डे टू डे ऍक्टिव्हिटीज बरोबर जो होमवर्क त्यांना असाइन केला होता तो अगदी वेळेवर केला आणि आय वॉन्ट टू मेन्शन वन थिंग अबाउट दीज टू टीचर्स अँड आय थिंक दे रिप्रेझेंट द एंटायर झेड पी टीचर्स कम्युनिटी अँड दॅट इज की ह्या टीचर्स ना प्युपिल्सच्या विकासाविषयी खूप तळमळ आहे आणि त्यामुळे दे गो टू एक्स्ट्रा लेन्स to make sure that they are up to the mark to be teaching these kids who should be ready for the new world ani he je tyancha madla je innate motivation ahe teachers madla tyamule ha program khup successful zala asa mala vatta of course tutors amche ikadche kiwa global je tutors ahet global nagri che members ahet tanni pan agdi velat vel kadun ya teachers na agdi out of the way jaun sagla shikavlay jasa for example ami amcha class madhe chota chota goshtin var likhan suru kelo ani right from bank to business kiwa covid to computers asha vegvegla vishayanvar ami khup likhan kelo tyacha vishayi bollo tya ani mala asa vatta ki ya sagla याचा डेफिनेटली त्यांच्या स्टुडंट्सना खूप फायदा होणार आहे आणि जसं आपल्या कवडे सरांनी सांगितलं आपल्या क्षीरसागर सरांनी सांगितलं की ही खूप फाउंडेशनल ऍक्टिव्हिटी आहे आणि आय एम सो फॉर्च्युनेट टू बी अ पार्ट ऑफ दिस ऍक्टिव्हिटी आय कॅन ऑलरेडी सी द नेक्स्ट जनरेशन ऑफ स्टुडंट्स फ्रॉम झेड पी स्कूल्स टू बी ऑन पार with any private school students. So thank you Global Nagri Foundation for such a wonderful initiative that you have taken over ani ZP also for sharing their teachers with us and everybody our admin team our IT team who has been always upbeat for helping us in all these activities. So thank you everybody ani I'll keep it short. Thank you. Take care. Bye. Thank you, Kajatai, for your experience. आणि तुमच्यासारख्या व्हॉलंटिअरमुळे आम्हाला या प्रोग्राम करायला खूप मदत होते अँड वी कॅन रिलाय ऑन यू गाईज सो बिग थँक यू नेक्स्ट वुड लाईक टू रिक्वेस्ट संजीव काका देशमुख शेअर युअर एक्सपिरियन्स नमस्कार मी संजीव देशमुख फिलाडेल्फियावरून बोलतोय सगळ्या ट्युटर तर्फे मी बोलतो म्हणजे फक्त सुरुवातीला आम्ही सुद्धा भीतच
भाग घेतला याच्यामध्ये. पण आपण ज्या समाजात वाढतो त्याचा काही ऋण लागतो, म्हणून त्या सामाजिक बांधिलकीमधून हा प्रतिसाद होता. आणि जवळजवळ 57 ट्युटर्स, म्हणजे मी काही लोकांचे काही शिक्षक वृंदाचे पेपर्सही पाहिलेत त्यांच्या वेगवेगळ्या टेस्टचे, त्याच्यामुळे जास्त लोकांशी संबंध आला. आणि त्यांचा जर सुरुवातीचा हे पाहिला की इंग्रजी त्यांना किती येत होतं, आणि आता 16 आठवड्यात तसं पाहिलं तर कोणी तरबेज होत नाही, पण त्यांची सगळ्यांची प्रगती खूपच नावाजण्यासारखी, म्हणजे त्यांनी मन लावून काम केलं त्याच्यामुळे. आणि शिक्षण जे झालं ते दोघांकडूनही झालं. त्यांनी जसं आम्हाला समजून घेतलं तसं आम्हाला इथे बरेचसे लोक इथल्या परिस्थितीत गोरपटल्यामुळे. आणि मला एक म्हणायचं वाटेल की ट्युटर जे विशेषतः आमचे स्त्री वर्गातले होते त्यांच्यावर जबाबदारी जास्त होती आता, कारण घरचंही पाहायचं असतं, ही पॅन्डेमिक चालू असते कोरोनाची, मुलं घरीच असतात, लॉकडाऊन होता, त्याच्यामुळे सगळं करून त्या कॉलला वेळ द्यायचा. एक एक कॉल साधारण 1.5 तास तरी जातो, आणि जर आठवड्यात तुम्ही 2 कॉल घेतले तर 3 तास जातात. तर हे बऱ्यापैकी वेळ जातो त्याच्यामध्ये, तर वेळात वेळ काढून त्यांनी देणं ही महत्वाची गोष्ट आहे. मी ह्याच्यात भाग घेताना जरा भीतभीतच घेतला होता किंवा कसं काय जमेल, पण एकदा नातं जुळलं तुमच्या शिक्षकाशी की ते पुढे जातं, आणि तुम्ही त्यांचे प्रश्न समजावून घेता, त्यांच्या अडचणी समजतात, आणि आपल्या अडचणी आणि त्यांच्या अडचणी बऱ्याच, म्हणजे काही साम्य असले तरी बराच फरकही आहे, कारण त्या लोकांनी वेळात वेळ काढून याच्यात भाग घेतला. काहींना वायफायच्या अडचणी असतात, काहींच्या घरी सेशन चालू असताना कुत्रा ओरडतात मोठमोठ्याने, काहींच्या घरी लहान मुलांना असतात आणि त्यांच्याकडे पाहायला त्यांचे सहचारी काही एवढे उत्सुक असतातच असं नाही, परंतु या सगळ्यावर मात करून त्यांनी इंग्रजीमध्ये बरीच प्रगती केलेली आहे. 16 आठवड्यात त्यांनी चांगलीच प्रगती केली, आणि त्याचा फायदा दोघांनाही झालाय. शिक्षकांना जेवढा झाला तेवढा ट्युटर्सनाही फायदा झाला त्याचा, कारण काही अडचणी आपल्याला समजत नाहीत आणि आता समजायला लागल्यानंतर मग आपल्याला त्याच्यातून कसे मार्ग काढता येतील, त्याच्यामुळे हे इंग्रजी पुरतं मर्यादित राहिलं नाही आणि आमची एक जवळीक निर्माण झालेली आहे त्या शिक्षकांबरोबर. तेव्हा याचा फायदा पुढे सुद्धा होईल, जसं आता कवडे साहेब म्हणाले की दुसरे उपक्रम हाती घेतले तर आपल्याला त्याच्यापासून काय करता येईल, आणि हे शक्यतो इन्स्टिट्यूशनलाइज करायचं झालं तर सगळ्यांची मदतच होईल त्याच्यासाठी. पण हा एक्सपिरियन्स चांगला होता, आणि जसं इतरांनी सांगितलं की इट्स नॉट रिस्ट्रिक्टेड टू जस्ट इंग्लिश डेव्हलपमेंट, it is more like a personality development. It was equally challenging for both the tutors and the teachers, and it was a good opportunity. Thank you everybody. The thanks are also due to the technology support group, aapli je admin team hai tani, karan te padda mage asle tari kancha shivay he jamlo nasta. It was a very valuable lesson for all of us. We would like to continue on that. Let me conclude this. Thank you Sanju kaka, thanks for your wholehearted support this entire engagement. Now would like to request Madhutai Thube to share her thoughts or experience. Madhutai. Madhutai Thube. Okay, looks like Reshma Tai here. Reshma Tai Samre. She may be on another call. Okay, so the last person is Saili Gaute. Saili, can you please share your experience? Yeah, can you slightly adjust your camera? Yeah. Okay. Hi everyone, I'm Saili Ghaute from New York. I have been part of this project since the pilot project. This has been a joyous journey for me.
Before starting this project, I had very little idea of how ZP schools function, let alone knowing about what the challenges all the teachers face educating their students. So this through this project, I came to know the sincerity and the passion of all ZP teachers for giving the best education to the students. My assigned teacher is Tushar Dalvi sir, and we met around 1 to 2 times a week. Give me just a minute. 1 to 2 times a week. And we focused on communicating solely in English. I learned many teaching techniques from Dalvi sir. So I wouldn't say at any point that I was his teacher. I was his tutor. I would say that I was his study partner. I truly believe that being a part of this project was a completely joyous experience for me and my entire family. Atta just me bagitla asel mi baby handover gaila majha dad la. So it wasn't just me being part of this project, it was me and my baby Aditya too. Because of this project, I came to know such meaningful content for my baby. आपण नेहमी लहान मुलांना स्टोरीज वगैरे सांगतो आणि युएस मध्ये रीडिंग बुक्स एक कल्चर आहे. थोडस शिफ्ट झालंय टीचिंग आणि लर्निंग कॉन्टेंट मध्ये की आर यू टीचिंग युअर किड्स मॉरल्स ऑफ लाईफ ओनली थ्रू ॲनिमल्स ऑर ॲनिमल स्टोरीज. And when I reflected on this, it was true for me because I studied everything sasa ani kasvachi goshta kiwa magar ani makadachi goshta. So everything that I learned, all the morals, they were based on learning from animals. But because of the content of this project that Meeratai and Shirish Dada pulled in together, I could study a little more about APJ Abdul Kalam or about different scientists or about Hanuman Thapa, the different stories that were included. And I already shared this with my baby when he was in womb and probably will be doing for the upcoming years too. So this was a completely joyous journey since March, almost at a varsha hoil in couple months. And I love being part of this entire team, Global Nagri. So thank you so much for involving me in this project. Thank you, Saili, and heartiest congratulations for a baby boy. That's when they magcha mahinyata Saili delivery zali ani baby boy zala hai. Ani tya chevatcha mahinyaparyanta Saili ni amala full wholehearted support keli. So a big thank you. Really from the bottom of my heart. I enjoyed it too, Dada. I enjoyed it too. Yeah, good to see you, Saili. Thank you. So now Rohit, over to you. So we please talk about certificate and conclude the program. Oh, perfect. All right. Good evening and good morning, good afternoon for some. Me Rohit Kale, Global Nagri Foundation's secretary. आणि आता जे बोलताय ते फक्त माझ्या बिहाफ नाही तर सगळ्या पूर्ण ग्लोबल नगरी फाउंडेशनच्या बिहाफ सगळ्यांशी बोलतो आहे. आपल्याकडं एखादी पूजा झाली, आरती झाली आणि त्यानंतर जेव्हा आपण ते आरतीचं ताट घेऊन सगळ्याकडे जातो तो जो आनंद असतो ना, नेमका तोच आनंद मला ह्या क्षणी आता होतो आहे की थँक्स गिविंग हे खरं तर किती चांगलं असतं याचं जे फिलिंग आहे ते मला सध्या येत आहे. आणि थँक्स अविनाश फॉर दॅट अपॉर्च्युनिटी. सुरुवात करायची म्हटलं तर आय थिंक मला वाटतं सर्वच प्रथम शिरीष दादा आणि मीराताई तुम्ही दोघांनी हा कन्सेप्ट आणलात, आमच्यापर्यंत आणलात. नुसतं आणलात नाही तर वेळोवेळी यू डीड द हँड होल्डिंग, नॉट ओनली हँड होल्डिंग, यू डीड द मॉनिटरिंग अँड अपडेटिंग अँड किपिंग अस ऑन ट्रॅक. सो थँक यू सो मच फॉर दॅट. सेकंड, ऑल द व्हॉलंटियर्स, शिरीष दादा ऑलवेज सेड that volunteers are the biggest resource, they are the most valuable resource. And here sagle volunteers, you all did such a fantastic job. It wouldn't have been possible without your support. I mean, it goes without saying. Your dedication, your efforts, everything really paid off. Almost, I mean, me and Pramod, in fact, we were trying to calculate number of hours spent
Even on a very, very conservative basis, it is at least 1600 hours plus of time you have already contributed and would keep on contributing. So thank you so, so much. It is indeed, I mean, सगळ्यांना म्हणजे मी म्हणेल की नुसती ग्लोबल नगरी फाउंडेशन नाही पण जिल्हा परिषद अहमदनगर त्यातले सगळे शिक्षक आणि अधिकारी सगळ्यांना याचं खूप मोठं कौतुक आहे. आणि हा प्रोग्राम आज नुसता नगर जिल्ह्यापर्यंत मर्यादित राहिलेला नाही तर हा महाराष्ट्रात पोहोचतो आहे. प्रोग्राम जरी पोहोचला नसला तरी नाव नक्की पोहोचत आहे आणि आय थिंक यू ऑल मेड अ डिफरन्स. सो थँक्यू सो व्हेरी मच. जिल्हा परिषदेचे जे सगळे शिक्षक आहेत इथे तुम्ही सगळ्यांनी जो हिरिरीने ह्या प्रोग्राममध्ये भाग घेतलात जेव्हा आम्ही सुरुवातीला हा प्रोग्राम करूया ही आयडिया फ्लोट केली ऑलमोस्ट 180 शिक्षकांचे रजिस्ट्रेशन आले आणि त्या 180 मधून आम्हाला पायलट प्रोग्राम करता फक्त 15 सिलेक्ट करायचे. अवघड गोष्ट होती पण त्याकरता आम्हाला तो प्रोग्राम जेव्हा राबवला तेव्हा लक्षात आलं की आपण हा त्याला स्केल अप करू शकू आणि उरलेले नंतर त्याच 180 मधून उरलेल्या शिक्षकांना आपण सिलेक्ट केलं. तुम्ही सगळे खरं तर लकी आहात. या सिलेक्शन करता खूप मोठे क्रायटेरिया वापरावे लागले. लेडीज जेंट्स एज्युकेशन लेवल कुठल्या क्लासेसला शिकवता काय अशा कित्येक आणि शिरीष दादांचं तुम्ही सगळ्यांनी आतापर्यंत अनुभव घेतलेलाच आहे की ते ही सो व्हेरी टू द पॉइंट आणि त्यांच्या ह्या सगळ्या क्रायटेरिया लावून तुम्ही सगळे सिलेक्ट झालेला आहात आणि हा प्रोग्राम तुम्ही आतापर्यंत राबवला त्यामुळं तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आणि अभिनंदन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची मोस्ट फेवराईट ॲडमिन टीम आय थिंक इट गोज विदाऊट सेईंग देसले काका म्हणालेच कारण त्यांनी खूप जवळून हे बघितलं. बहुतेक बऱ्याच वेळा देसले काका स्वतःही सगळ्या मीटिंग्समध्ये हजर असायचे त्यामुळे त्यांना माहीत आहे की किती एफर्ट्स त्यात गेले म्हणजे खरोखर दिवस रात्र करून कित्येक गोष्टींचं कॉर्डिनेशन आणि हे फक्त टेक्निकल कॉर्डिनेशन नव्हतं. टीचर्स ट्युटर त्यांना सगळ्यांना एकत्र आणणं कोण कोणाचे फोन लागत नाहीयेत कुणी अवेलेबल नाहीयेत कुणी कुठे गेलेले आहेत कुणी ड्रॉप होत आहे कुणाचे रिस्पॉन्सेस येत नाहीयेत ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या जुळवत राहणं कंटिन्युअस बेसिसवर इज इट्स अ मॅमथ टास्क अँड आय थिंक ॲडमिन टीम डीड अ फॅन्टॅस्टिक जॉब इन दॅट. आणि खरं तर आम्ही म्हणत होतो की थँक्स म्हणू नये किंवा नावं घेऊ नये पण इथे मला प्रकर्षाने हे 4-5 नावं नक्कीच घ्यावे लागतील. अविनाश फर्स्ट ऑफ ऑल ग्रेट लीडरशिप नो डाऊट अबाउट इट. नो संतोषने लुक ॲट हिज टेनॅसिटी आय मीन every tutor so many tutors always said that you know kahi jhala ki it's like a you know call santosh and he will be there to do that. Pramod as usual Pramod is not limited only for this program but for each and everything Pramod is always there. In fact I must tell you that beautiful video what you have seen is done by Pramod so thank you so much monitoring this call exactly. In fact monitoring this call is also being done by him so the sagra je smooth je chalela ahe Pramod has a big role to play in that. Rachnatai Fasate the Morocco hun ratri 12 ek ek vasta tanni call var join karun he sagla kelela ahe mhanje he sagla shikshakanshi coordinate karna sagla karna ya goshit Rachnatai ni khup khup support kela. Tyacha sobatach Saili the Doshi focus more on teaching later on but in initial stage she had given a very good contribution in that. And then we have two people I must talk about, Praveen Lorge. Praveen ne ye sagle certification ya sagle ja ka goshti astat ani tacha background la ani kitte goshti ya sagle Praveen ne khup hiririne pudhe un ta kela. Ani Shubhangi ne tar she has been all along, it is, you know, JP misses, it's kind of her love. काही पर्सनल प्रायोरिटीज मुळे जरी तिला ह्या याच्यात खूप सहभागी होता नाही आला लक्षणी बट शी हॅज ऑलवेज बीन देअर. वेल संख्या अगणिक आहे पण सर्वात महत्वाचं म्हणजे हे सगळे ट्युटर्स मी खूप जण आहात म्हणून नावं घेत नाहीत. आय एम रिअली सॉरी अबाउट दॅट पण इच अँड एव्हरी वन ऑफ यू आय मीन प्रत्येकाचं जे कंट्रीब्युशन आहे दॅट इज ॲब्सोल्युटली अनबिलिव्हेबल अँड आय थिंक इट वुडंट हॅव बीन पॉसिबल विदाउट युअर सपोर्ट. सो थँक्यू सो मच किशोर दादा
as usual, thanks for your leadership. I know tumhala jast mi bollela avadnar nahiye tyamule mi tevda shabdavaras thambto ani sarvat mahatvacha mhanje aaj ha sagla call ghadun anla ani aaple mahatvache kay paune ithe je alele hote mag Anil Kavde sahab aso Binavde sahab Kshir Sagar sahab Shinde sahab ani Katmore sahab aaj jari our caller alele nasle tari tehi ya sarvancha खूप धन्यवाद तुम्ही जे खूप मोलाचं मार्गदर्शन दिलं एवढा वेळ आम्हाला दिलात त्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद आणि हे मोटिवेशन की हे खूप महत्त्वाचं असतं आणि हे मोटिवेशन फक्त कुणा इंडिव्हिज्युअलला नाही तर पूर्ण फाउंडेशनला तुम्ही हे मोटिवेशन देत आहात इथून पुढेही तुमच्या सहकार्याची गरज लागणार आहे शिंदे साहेब जरी आज कॉलवर जास्त बोलले नसले तरी त्यांनी पर्सनली आश्वासन दिलेलं आहे की इथून पुढे जे काय आपले प्रोग्राम चालू राहतील त्यात ते ऍक्टिव्हली इन्व्हॉल्व्ह राहतील आणि हे सगळे घडून आणू शकत आणतील त्यामुळे शिंदे साहेब तुमचेही खूप धन्यवाद क्षीरसागर साहेब तुमचेही खूप धन्यवाद तुमचा सपोर्ट असणारच आहे तुम्ही खूप योग्य रीतीने ह्या सगळ्या गोष्टी मांडल्यात त्याबद्दल थँक्यू आणि अविनाश आता स्क्रीनवर सर्टिफिकेट पुढे आणलेलं आहे तर सर्व शिक्षक जवळजवळ 52 टीचर्स सर्वांनी गेले 3 महिने बऱ्याच डिफिकल्टीज असूनही वेळ दिला आणि सगळं मेटिक्युलसली सगळे लेसन्स लर्न केलेत आणि 2 वेगवेगळ्या टेस्ट आपल्या झाल्यात आणि त्या टेस्टमध्ये तुम्ही सहभागी झालात आणि त्या टेस्ट उत्तीर्ण झालात अशा सर्व शिक्षकांचं खूप खूप अभिनंदन तुमच्या ह्या या प्रयत्नांना आमच्यातर्फे ग्लोबल नगरी आणि जिल्हा परिषद अहमदनगर यांच्यातर्फे आम्ही एक छोटंसं डिजिटल सर्टिफिकेट आपल्या प्रत्येकाला पाठवणार आहोत आत्ता वेळेअभावी कदाचित आपल्याला हे एकेका शिक्षकांचं नाव घेऊन करणं थोडंसं अवघड होईल म्हणून फक्त एक सॅम्पल म्हणून हे सर्टिफिकेट तुम्हाला स्क्रीनवर दिसतं आहे तर हे सर्टिफिकेट आपणा सर्वांपर्यंत पुढच्या 1-2 दिवसात पोहोचलेलं असेल पुन्हा पुन्हा तुम्हा सर्वांचे खूप धन्यवाद सर्वांनी ह्या कार्यक्रमात हिरिरीने सहभाग घेतला आणि हे प्रोग्राम आपल्याला असेच पुढे चालू ठेवायचे आहेत त्याकरता सर्वांचे पुन्हा एकदा खूप धन्यवाद आणि एवढं करून ओव्हर टू यू अविनाश बिफोर वी कन्क्लूड द प्रोग्राम थँक्यू रोहित खूप छान शब्दात ग्लोबल नगरीच्या भावना मांडल्या आणि I would like to thank Rohit also की त्यांनी सुद्धा म्हणजे काल रात्री आम्ही 12 वाजेपर्यंत बसलो होतो या सगळ्या गोष्टी कशा हँडल करायच्या सो ही ऑल्सो हॅव ह्यूज एफर्ट्स बिहाइंड इट थँक्यू आय मस्ट से थँक्यू रोहित आणि तुझी उगवती शैली म्हणजे बोलतो खूप छान म्हणजे आम्हाला ते स्किल अजूनही अवगत नाहीये आणि आम्ही आमचं नेक्स्ट टार्गेट इज लाईक की रोहित सारखं बोलायचं सो रिअली थँक्यू रोहित आता कुणाला आता फ्लोर ओपन आहे तो कुणाला जर काही आयडिया शेअर करायचे असतील कन्सेप्ट शेअर करायचे असतील काही क्वेश्चन्स असतील तर आपण एक शेवट